रामराम मित्र, मी गुलाब गावे. तर आपल्या भारतातील बरीचशी शेती ही मान्सूनवर अवलंबून आहे आणि त्यातल्या त्यात आमचे डोंगर दऱ्यातील शेती म्हणजे फक्त पावसाच्या पाण्यावर अवलंबून. पाणी पडला तर खायापुरता वायशेक पिकत, नाही तर उपाशी मारायची वेळ. तर आता जून तर पाहता पाहता सरत आला, अजून पाण्याचा अंदाज नाही. तर हे वरुण राजाला विनंती करणारी एक कविता मी लेखणीबद्ध करायचा प्रयत्न केलाय. ती कविता जरा काळजीपूर्वक ऐक जास. माझ्या कवितेचं नाव आहे दयाकर वरुणा. दयाकर वरुणा, चुकला माकला हवा तर लेकरांना तुझे पदरात घे. दयाकर वरुणा, चुकला माकला हवा तर लेकरांना तुझे पदरात घे. कोमेजणारे स्वप्नांना त्यांचे जरा आशेच धुमार फुटू दे. कोमेजणारे स्वप्नांना त्यांचे जरा काशेच धुमार फुटू दे. तुझे भरोश्यावर जगणारी झाडाझुडा ही गड्या झुरायला लागली. तुझे भरोश्यावर जगणारी झाडाझुडा ही गड्या झुरायला लागली. तुझे आगमनाची गाणी गाणार भाट गाऊन त्यांचंही गळ सुकायला लागलं. त्यांच्यासाठी तरी जरा दया कर. धरून ठेवलेला पान्हा एकदाचा गड्या मोकळा कर. धरून ठेवलेला पान्हा एकदाचा गड्या मोकळा कर. दया कर वरुणा, चुकला माकला हवा तर लेकरांना तुझे पदरात घे. कोमेजणारे स्वप्नांना त्यांचे जरा आशेच धुमार फुटू दे. कोमेजणारे स्वप्नांना त्यांचे जरा आशेच धुमार फुटू दे. तुझे भरोश्यावर मोठी आशेने त्यांनी नागली भातासाठी मोठमोठी आदरा घातली. तुझे भरोश्यावर मोठ्या आशेने त्यांनी नागली भातासाठी मोठमोठी आदरा घातली. अख्खी भूज उडून गेली, वाट पाहत भुयही भेगाटली. अख्खी भूज उडून गेली, वाट पाहत भुयही भेगाटली. तरी तुझा मागमूस नाही. दया कर वरुणा, चुकला माकला हवा तर लेकरांना तुझे पदरात घे. कोमेजणारे स्वप्नांना त्याचे जरा काशेच धुमार फुटू दे. कोमेजणारे स्वप्नांना त्याचे जरा काशेच धुमार फुटू दे. तुझेच भरवशावर तेही खता आणली, बिया नाही आणली. तुझेच भरवशावर तेही खता आणली, बिया नाही आणली. खताना बियाणा वालं मात्र मालामाल झालं. खता बियाणा वालं मात्र मालामाल झालं. पण बियांना अंकुर फुटायची वाट पाहत जगाचे पोशिंद्याचा गुराढोरांसाठी दम तुटायला लागलाय. पण बियांना अंकुर फुटायची वाट पाहत जगाचे पोशिंद्याचा गुराढोरांसाठी दम तुटायला लागलाय. दया कर वरुणा, चुकला माकला हवा तर लेकरांना तुझे पदरात घे. कोमेजणारे स्वप्नांना त्याचे जरा आशेच धुमार फुटू दे. कोमेजणारे स्वप्नांना त्याचे जरा काशेच धुमार फुटू दे. माहित झालंय आम्हाला निसर्गाच्या मुळावर म्हण काही उद्योगपत्याही मसतच घाव घातलाय. माहित झालंय आम्हाला निसर्गाच्या मुळावर म्हण काही उद्योगपत्याही मसतच घाव घातलाय. मगून तू रुसला हवास आमचेवर. मगून तू रुसला हवास आमचेवर. बरोबर आहे तुझं हे, पण शब्द आहे आमचा, आम्ही आहो ना तुझे पाठीशी. पण शब्द आहे आमचा, आम्ही आहो ना तुझे पाठीशी. जसा तू आमचा पाठीराखा झालास, आता तरी दया कर वरुणा, चुकला माकला हवा तर लेकरांना तुझे पदरात घे. कोमेजणारे स्वप्नांना त्याचे जरा आशेच धुमार फुटू दे. कोमेजणारे स्वप्नांना त्याचे जरा काशेच धुमार फुटू दे. तर अशा प्रकारे मित्रहो, मी माझ्या लेखणीतून वरुण राजाला विनवणी करण्याचा प्रयत्न केलाय, जेणेकरून गुराढोरा, पशु पाखरा, शेतकरी सगळ्यांच्या जीवात जीव येईल आणि वायशेक का होईना जगतील. तर तुम्हाला माझी ही कविता कशी वाटली ते जरूर कळव जास. धन्यवाद.